माझ्या बाजूला आपण पाहतोय की पाठीमागची गर्दी जी आहे ती चंद्रभागेच्या वाळवंटामधून येते. हे सगळे वारकरी चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये विसावतात, रात्रीच खरं तर चंद्रभागेचं पवित्र असं स्नान करतात आणि त्यानंतर हे सगळे वारकरी आपण पाहतोय की पायरीच्या दर्शनाच्या निमित्ताने या ठिकाणी हे सगळे वारकरी जे आहेत ते या ठिकाणी येताना पाहायला मिळतात. आणि या सगळ्या वारकऱ्यांची गर्दी, या सगळ्या गर्दीमध्ये एकच भाव पाहायला मिळतोय, ती म्हणजे विठ्ठल भक्तीचा भाव. पंढरपूरमध्ये आल्यानंतर प्रत्येक वारकऱ्याला खरं तर गर्दीमध्ये पांडुरंगाचं दर्शन घेणं जमत नाही, मात्र नामदेव पायरीचं दर्शन घेतल्यानंतर विठ्ठलाचं दर्शन घेतल्याचा भाव जो आहे तो या सगळ्या वारकऱ्यांच्या मनामध्ये होतो. आणि आपण पाहतो की हात उंचावून ज्ञानोबा तुकारामांचा गजर करत हे सगळे वारकरी जे आहेत ते आपण पाहतो की पुढे मंदिर प्रदक्षिणा घालताना पाहायला मिळतात. पोलिसांच्या माध्यमातून ही वारकऱ्यांची सेवा जी आहे ती केली जाते आणि हे सगळे वारकरी भक्तिरसामध्ये चिंबन होऊन निघालेले आहेत. आषाढी वारीच्या आदल्या दिवशीच हे सगळे वारकरी पंढरपूरमध्ये दाखल होतात आणि आपण पाहतोय की नामदेव पायरीच्या मार्गावरती हे सगळे वारकऱ्यांची गर्दी जी आहे ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. दुपारी मध्यरात्री खरं तर 2 वाजता राज्याचे मुख्यमंत्री हे आषाढी वारीच्या निमित्तानं शासकीय महापूजा जी आहे ती करत असतात, मात्र आदल्या दिवशीपासूनच हे सगळे वारकरी विठ्ठल भक्तीच्या ओढीनं पांडुरंगाच्या भेटीच्या ओढीनं खरं तर पंढरपूरमध्ये दाखल होत असतात. 18 दिवसांचा प्रवास असतो आणि जो शीर आहे चंद्रभागे स्नान गेला शीर अशी खरं तर प्रत्येक वारकऱ्याची भावना असते. चंद्रभागेचं स्नान केल्यानंतर 18 दिवसांच्या वारीचा शीन जो आहे तो वारकऱ्यांचा जातो आणि पांडुरंगाचं दर्शन घेतल्यानंतर पुढच्या वर्षभराची प्रेरणा जी आहे, चैतन्य जे आहे ते वारकऱ्यांना मिळतं. त्यामुळे सगळे वारकरी आपण पाहतोय की भक्तिरसामध्ये चिंबन होऊन निघालेले आहेत आणि चंद्रभागेच्या वाळवंटापासून पुढे नामदेव पायरीपर्यंत आणि पुढे विठ्ठल मंदिराला प्रदक्षिणा घालण्यापर्यंत ही सगळी वारकऱ्यांची गर्दी जी आहे ती पाहायला मिळते. राज्याच्या कानाकोपऱ्यातून विशेषतः कर्नाटक इतर राज्यातून सुद्धा मोठ्या प्रमाणावरती भक्त जे आहेत ते पंढरपूरमध्ये येत असतात. भक्तांची विठ्ठलाची अनेक नावं पाहायला मिळतात, कानडा विठ्ठल, राजा पंढरीचा, त्याचबरोबर कुंडलिकाचा भक्त, अशी विविध उपाधी ज्या आहेत त्या पांडुरंगाला दिल्या जातात. मात्र या सोहळ्याचं वेगळं वैशिष्ट्य ते म्हणजे या सोहळ्याचं निमंत्रण कुणालाही द्यावं लागत नाही. आषाढी वारीच्या निमित्तानं लाखो वैष्णवांचा मेळा हा पंढरपूरमध्ये जमतो आणि पांडुरंगाचं दर्शन घ्यावं याच ओढीनं हे सगळे वारकरी आषाढी वारीचे दरवर्षी आस लावून बसले. आपण पाहतो की नयनरम्य असं दृश्य पाहायला मिळतंय, ही वारकऱ्यांची गर्दी आहे, मात्र या गर्दीमध्ये सुद्धा हात उंचावून टाळ्यांचं अभिवादन करत ज्ञानोबा तुकारामांचा गजर करत टाळी वाजवत पांडुरंगाला आर्त हाक देत आहेत की पांडुरंगा आम्ही तुझ्या दरबारामध्ये आलेलो आहोत. 18 दिवसांचा प्रवास सुरकून हे सगळे वारकरी आज पंढरपूरमध्ये दाखल झालेले आहेत आणि पांडुरंगाच्या दरबारामध्ये आपण पाहतो की हे वारकऱ्यांचा गर्दी जी आहे ती पांडुरंगाच्या दरबारामध्ये पाहायला मिळते आणि हे सगळे वारकरी हात उंचावून पांडुरंगाला आर्त अभिवादन करतात, पांडुरंगाकडे दर्शन मागतायत की पांडुरंगा पंढरीची वारी घडली आहे, पुढचं वर्ष जे आहे ते सुखाचं समाधानाचं जावं एवढीच अपेक्षा हे सगळे वारकरी व्यक्त करतात. आणि पाहतोय की हा सगळा गर्दीचा महासागर, वारकऱ्यांचा महासागर जो आहे, वैष्णवांचा मेळा जो आहे, तो पंढरीच्या वाळवंटामध्ये विसावल्यानंतर आपण पाहतोय की पुढे मंदिर प्रदक्षिणा करताना पाहायला मिळतोय आणि ज्ञानोबा तुकारामांचा गजर हा पंढरपूरच्या संपूर्ण परिसरामध्ये विठ्ठल भक्तीचा नामगोत जो आहे तो पाहायला मिळतोय आणि आषाढी वारीचा उत्साह या संपूर्ण पंढरपूर नगरीमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.